हाय हॅलो, सुनीताच रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, आज आपण मुगाची डाळ कोरडी डाळ करणार आहोत. मुगाची डाळ मी आता अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. अर्धा तास किंवा 1 तास तुम्ही भिजवून घेऊ शकता. मी ते अर्धा तास भिजवून घेतलेले आहे. आता मी गॅसवर पातेलं ठेवून घेतलं आहे. त्याच्यात 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता आपण जिरे टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरे टाकते मी. इथे बघू शकता जिरे आपले छान तडतडले की मोहरी टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा. इथं आपण कोरडी डाळ बनवणार, सुकी डाळ बघू शकता. इथे बघू शकता आपले जिरे मोहरी छान तडतडून झालेलं आहे. आपण आता अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे. हळद टाकून घेणार आहे आता अर्धा चमचा. आपण लाल तिखट 1.5 चमचा आणि लगेच हे बिरे टाकायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण डाळ आपण टाकून घेणार आहोत. इथे बघू शकता. इथे बघू शकता आपण आता सगळी डाळ टाकून घेतलेली आहे. आता या डाळीला छान परतून घ्यायचं आहे आणि आता याच्यात आपण डाळ शिजण्यासाठी 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. आपली कोरडी डब्यासाठी ही भाजी छान तयार होते, लागत नाही, पटकन होते, डब्यासाठी एकदम योग्य आहे. आता हे परतून झाले आहे आपले. आता याच्यात आपण इथे बघू शकता आपली डाळ छान परतून झालेली आहे. आता आपण याला शिजण्यासाठी 1 ग्लास पाणी टाकून घेऊ. हे बघा इथे बघू शकता मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. 1 ग्लास पाणी टाकून द्यायचं. एक किंवा अर्धा ग्लास मी इथे 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. बघू शकता. आता आपण याला 10-15 मिनटं शिजू देणार आहोत कोरडी होण्यासाठी. बघू शकता आपली आता डाळ कोरडी होत आलेली आहे. आता मी इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे. आता हे आपलं छान हलवून घ्यायचं आहे. बघू शकता. हे बघा थोडी गॅसवर 5 मिनिटं राहू द्यायची आहे आणि आता बंद करून टाकायची आहे. आता आपली कोरडी डाळ होत आलेली आहे. अशा पद्धतीने आपली कोरडी डाळ, मुगाची कोरडी डाळ तयार होते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.